विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या लेक्चरला ओपन टाईप ऑफ सर्क्युलेशनचा अभ्यास केला. आता याचं एक्झाम्पल आपण मित्रांनो कॉक्रोच घेतलं होतं. इथे डायरेक्ट ब्लड्स सर्क्युलेटेड थ्रू द बॉडी कॅव्हिटीज, हायमोकॉलचे साईन. आता नेक्स्ट त्याचा पुढचा पार्ट आपल्याला बघायचा मित्रांनो, क्लोज सर्क्युलेशन्स. इन ऑल व्हर्टिब्रेट्स, हायर मोलस्कस and annelids, blood is circulated all over the body through a network of blood vessels. In this type of circulations, blood flows within the blood vessels and does not come in direct contact with cells and body tissues. Exchange of material between blood and body tissues is through an intermediate fluid called lymph. Blood flows with high pressure and contains respiratory pigment like haemoglobins. इथे हिमोग्लोबिन असते मित्रांनो, म्हणून आपल्या ब्लडचा कलर हा रेड असतो. फॉर ट्रान्सपोर्टेशन ऑफ रेस्पिरेटरी गॅसेस, ट्रान्सपोर्ट करण्यासाठी ते रेस्पिरेटरी गॅसेस ट्रान्सपोर्ट होत असतात मित्रांनो. द क्लोज सर्क्युलेशन कॅन बी डिवाइडेड इंटू टू मेन टाइप्स. पहिला टाईप आहे मित्रांनो सिंगल सर्क्युलेशन, दुसरा टाईप आहे मित्रांनो डबल सर्क्युलेशन मित्रांनो. आता क्लोज सर्क्युलेशनमध्ये बघा मित्रांनो, याचा कोर्स आहे. आपले जे ब्लड आहे ते हार्ट्स, आर्टरीज, आर्ट्रिओल्स, आर्टरियल कॅपिलरीज इन टिश्यू. तिथे आर्टरियल कॅपिलरीमध्ये मित्रांनो टिश्यूमध्ये एक्सचेंज ऑफ मटेरियलचे अदलाबदल होत असते. नेक्स्ट मित्रांनो तिथे ऑक्सिजन घेतला जातो, ॲब्सॉर्ब केला जातो, आणि कार्बन डायऑक्साईड मित्रांनो आपला व्हेन कॅपिलरीज इन टिश्यूच्या सहाय्याने व्हेन्युल्स, व्हेन आणि हार्ट्स मित्रांनो. हार्ट्समध्ये तुम्हाला माहिती पंपिंग ॲक्शन होत असते, आणि जो कार्बन डायऑक्साईड असेल मित्रांनो तो परत आपल्या मित्रांनो लंग्सकडे पास केला जातो मित्रांनो. आता याच्यामध्ये बघा मित्रांनो सिंगल सर्क्युलेशनमध्ये, इन सिंगल सर्क्युलेशन्स द each cycle as in fishes. याची सायकल जी असते मित्रांनो फिशमध्ये होत असते. द ब्लड पासेस थ्रू हार्ट ओनली वन्स ड्युरिंग each cycle as in fishes. Deoxygenated blood is pumped from heart towards gills where it undergoes oxygenation. This oxygenated blood moves towards various body parts. इथे ऑक्सिजन ब्लड मित्रांनो बॉडीचे व्हेरियस डिफरंट बॉडीच्या पार्ट्सकडे पास केला जातो, आणि गेट्स रिटर्न्स डीऑक्सिजेनेटेड ब्लड्स अँड रिटर्न्स बॅक टू हार्ट्स फॉर नेक्स्ट सायकल्स मित्रांनो. हा नेक्स्ट सायकल इथे पास होतो मित्रांनो. आता ही जी सिंगल सर्क्युलेशन फिगर आहे ही फिगर तुम्ही बघू शकता मित्रांनो. आर्टरीज, आर्टरील गिल कॅपिलरीज मित्रांनो, तिथे गिल सर्क्युलेशन होत असतं, आणि त्याच्या साहाय्याने मित्रांनो इथे सिस्टमॅटिक कॅपिलरीजकडे येते, आणि सिस्टमॅटिक सर्क्युलेशन आहे मित्रांनो व्हेन्सकडे, आणि व्हेनच्या साहाय्याने मित्रांनो इथे ॲट्रियम्सकडे मित्रांनो. व्हेंट्रिकल्स आणि ॲट्रियम्स हे हार्टचे पार्ट्स आहेत मित्रांनो. इथे बघा मित्रांनो आर्टरीज, गिल कॅपिलरीज, इथे ॲरो दाखवलेला आहे. रेडकडचा जो पार्ट्स आहे मित्रांनो तिथे तो तिकडनं आपल्या हार्ट्सकडे येत असतो मित्रांनो. व्हेन्स आणि व्हेनचे साईन मित्रांनो परत आपल्या हार्टसकडे किंवा ॲट्रियमचे साईन मित्रांनो. याला सिंगल सर्क्युलेशन म्हणतात. ही प्रोसेस कोणत्या ॲनिमल्समध्ये होत असते? इथे फिशमध्ये होत असते मित्रांनो. अगदी सोपं आहे, तुम्हाला ताबडतोब समजेल मित्रांनो. द हार्ट ऑफ फिश कॅरीज ओनली डीऑक्सिजेनेटेड ब्लड. इट ऑल्सो कॅरी व्हेनस हार्ट्स मित्रांनो. ही झाली आपल्या फिशमध्ये होणारी प्रोसेस मित्रांनो. अगदी सोपं आहे. आता डबल सर्क्युलेशनमध्ये बघा, in double circulations, blood passes through hearts twice during each cycle. It occurs in birds and mammals. आता याची जी सायकल्स आहे मित्रांनो ही बर्ड्स आणि मॅमल्समध्ये होत असते. इन दिस ॲनिमल्स हार्ट्स pumps deoxygenated blood to lungs for oxygenation, and it returns to hearts as oxygenated blood
दिस इज पल्मनरी सर्क्युलेशन मित्रांनो. आता इथे बघा मित्रांनो, जे बर्ड्स असतील, मॅमल्स असतील, यांच्यामध्ये पल्मनरी सर्क्युलेशन होत असतं. द ऑक्सिजनेटेड ब्लड इज पंप फ्रॉम द हार्ट टुवर्ड्स व्हेरियस बॉडी पार्ट्स except lungs and returns back to the hearts as deoxygenated blood. This is systematic circulation मित्रांनो. आपल्या हार्टपासून मित्रांनो बघा, आपल्या हार्टपासनं बॉडीच्या आर्टरीज, आर्ट्रिओल्स, आर्टरियल कॅपिलरीज म्हणजे टिश्यूमध्ये मित्रांनो डायरेक्ट, आणि तिथून व्हेन कॅपिलरीज इन टिश्यूज, व्हेन्युल्स, व्हेन आणि परत हार्ट्स मित्रांनो. म्हणजे हार्टपासनं आपल्या बॉडीच्या डिफरन्स पार्टपर्यंत मित्रांनो ऑक्सिजन ब्लड पास केलं जातं आणि रिटर्न्स कम बॅक डिफरन्स पार्ट ऑफ टू द हार्ट्स मित्रांनो. हे डिऑक्सिजन ब्लड इथे पास होत असतं मित्रांनो. आता एक फिगर बघा मित्रांनो, डबल सर्क्युलेशनची फिगर तुम्हाला दिलेली आहे. आता लेफ्ट व्हेंट्रिकलमध्ये बघा मित्रांनो आणि राईट व्हेंट्रिकल्स, हार्टचे 4 चेंबर्स आहेत तुम्हाला माहिती आहे. राईट ॲट्रियम्स, लेफ्ट ॲट्रियम्स, राईट व्हेंट्रिकल्स आणि लेफ्ट व्हेंट्रिकल मित्रांनो. आता इथे बघा मित्रांनो, राईट ॲट्रियम्स आणि लेफ्ट ॲट्रियम्स, राईट व्हेंट्रिकल्स, लेफ्ट व्हेंट्रिकल्स. लेफ्ट व्हेंट्रिकल्स ब्लड मित्रांनो डॉर्सल ऑर्टाकडे, बॉडीच्या पार्ट्सकडे, ऑर्गन्सकडे, तिथनं मित्रांनो सुपरियर व्हेना आणि इन्फिरियर व्हेना कॅव्हाकडे मित्रांनो रिटर्न्स येत असतं मित्रांनो. इथे बघा मित्रांनो, राईट व्हेंट्रिकल्समध्ये हा रो दाखवला इथे पल्मनरी आर्टरी, लंग्स, पल्मनरी व्हेन्स, रिटर्न्स मित्रांनो पल्मनरीच्या साईने लेफ्ट ॲट्रियम्स होते मित्रांनो. इथे आपल्या हार्टची पंपिंग ॲक्शन होत असते आणि एक्सचेंज ऑफ गॅसेस, मटेरियलची ते अदलाबदल होत असते. आता नेक्स्ट बघा मित्रांनो, सर्क्युलेटरी सिस्टीम इन ह्युमन्समध्ये. द ह्युमन सर्क्युलेटरी सिस्टीम इज कंपोज ऑफ ब्लड, व्हॅस्क्युलर अँड लिम्फॅटिक सिस्टीम्स. ही ब्लड व्हॅस्क्युलर सिस्टीम आहे आणि त्याला लिम्फॅटिक सिस्टीम म्हणतात. द ब्लड व्हॅस्क्युलर सिस्टीम्स, द ह्युमन बीइंग्स, इट कन्सिस्ट ऑफ ब्लड, heart and blood vessels. It is responsible for various functions like transport, homeostasis and protection मित्रांनो. आता ब्लड कॉम्पोनंट्स अँड कोॲग्युलेशन मध्ये बघा मित्रांनो, इथे समजलं. मग सर्क्युलेशन म्हणजे काय मित्रांनो बघा, द ब्लड ट्रान्सपोर्ट ऑल न्यूट्रियंट्स अँड ऑक्सिजन टू एव्हरी पार्ट्स किंवा एव्हरी सेल्सकडे पास करणे. The system in which blood is circulated through the body is called circulatory systems. आता ब्लड कॉम्पोनंट्स अँड कोॲग्युलेशन मध्ये बघा मित्रांनो, ब्लड अगोदर आता ब्लड, आता रक्त असतं आपल्या शरीरामध्ये तुम्हाला माहिती मित्रांनो, ते तांबड्या कलरचं असतं. द ब्लड इज द मेन सर्क्युलेटरी फ्लुइड्स इन द ह्युमन बॉडी. आपलं जे सर्क्युलेशन होत असतं मित्रांनो, हा मेन सर्क्युलेशन सिस्टमचा एक फ्लुइड असतो मित्रांनो. द स्टडी ऑफ ब्लड इज कॉल्ड हेमॅटॉलॉजी. ब्लड इज फ्लुइड कनेक्टिव्ह टिश्यू derived फ्रॉम मेझोडर्म्स. आता ब्लड हे कनेक्टिव्ह टिश्यूचं फ्लुइड असतं मित्रांनो. इट इज व्हिस्कस फ्लुइड, ब्राईट रेड इन कलर. आता हलक्यातलं हलकं असतं मित्रांनो आणि ब्राईट इन रेड कलरचं असतं. स्लाइटली अल्कलाइन अँड सॉल्टी टू टेस्ट. स्लाइटली अल्कलाइन असतं आणि सॉल्टी टू टेस्ट असतं मित्रांनो. द स्टडी ऑफ ब्लड इज कॉल्ड हेमॅटॉलॉजी. अँड ॲव्हरेज अडल्ट्स नियर अबाउट 4 to 6 liter of blood. It is red color fluid, connective tissue derived from embryonic mesoderms. It is slightly alkaline and salty and viscous fluids. It is near about, याच्यामध्ये components, it is near about components. Plasma 55%, blood cells 45%. These can be separated by centrifugations. आता याच्यामध्ये बघा मित्रांनो, जो लिक्विड पार्ट असतो प्लाझ्माचा तो 55% असतो. लार्ज नंबर ऑफ सेल्स कॉल ब्लड कॉर्पस सेल्स सस्पेंडिंग प्लाझ्मा, त्याच्यामध्ये हा 45% किंवा 40 नियर 44 असतो मित्रांनो. आता प्लाझ्मामध्ये बघा मित्रांनो, हा जो चार्ट्स आहे, वॉटर 90%, प्रोटीन्स, इनऑर्गॅनिक सॉल्ट्स. प्रोटीन्समध्ये बघा ॲल्ब्युमिन, ग्लोब्युमिन्स 78%, इनऑर्गॅनिक सॉल्ट सोडियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम्स, हे जे घटक असतात 1%, ऑदर फॅक्टर 1 to 2%. त्याच्यामध्ये बघा मित्रांनो फूड असेल,
ग्लुकोज, अमिनो ॲसिड्स, फॅटी ॲसिड्स, वेस्टेज, युरिया, युरिक ॲसिड्स, रेग्युलेटर्स, हार्मोन्स, एन्झाईम्स, विटॅमिन्स, अँटीकोॲग्युलंट्स, कॅलेस्ट्रॉल्स, अँटीबॉडीज आणि डिझॉल्व गॅसेस. मग O2 असेल, कार्बन डायऑक्साईड असेल, ऑक्सिजन असेल, हे घटक असतील मित्रांनो. आता प्लाझ्मामध्ये बघा मित्रांनो, इट कंटेन्स अबाउट 90% water, 7% plasma proteins and 3 other substances. इट इज पेल येलो कलर फ्लुइड्स. आता जे प्लाझ्मा असतं मित्रांनो, हे पेल पिवळ्यातल्या पिवळ्याचा रंगाचा कलर असतो मित्रांनो. प्रोटीन्स आर ॲज फॉलोज: सिरम अल्ब्युमिन्स, सिरम ग्लोब्युमिन्स, प्रोथ्रोम्बिन्स, फायब्रोजिन्स. आता फूड्स बघा, मग फूडमध्ये ग्लुकोज, अमिनो ॲसिड्स, फॅटी ॲसिड, ग्लिसरॉल्स एक्सेट्रा. मिनरल्समध्ये सॉल्ट्स इन द फॉर्म ऑफ आयन्स, सोडियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम्स, बायकार्बोनेट एक्सेट्रा मित्रांनो. एक्सिटिव्ह मटेरियल्स युरिया, अमोनिया, क्रिएटिनाइन्स हे घटक असतात मित्रांनो. आता गॅसेसमध्ये बघा मित्रांनो, ऑक्सिजन्स, कार्बन डायऑक्साईड्स, नायट्रोजन्स, हार्मोन्स असतात, विटॅमिन्स असतात, अँटीटॉक्झिन्स आणि अँटीबॉडीज असतात मित्रांनो. फायब्रोनोजिन्स इज रिमूव्ह फ्रॉम ब्लड प्लाझ्मा, देन इट इज कॉल्ड सिरम. आता ते ही फायब्रोनोजिन पण असते त्याच्यामध्ये आणि ते काय करतात, सिरमचं काम करतात. आता फंक्शन काय बघा मित्रांनो प्लाझ्माचं. इट इज द चीप ट्रान्सपोर्टिंग मीडियम फॉर सप्लाइंग वॉटर, ऑक्सिजन अँड मेटाबॉलिक टू द सेल्स. आता काय तर हे चीप ट्रान्सपोर्टिंग, वाहून नेण्याचं काम करतो मित्रांनो हे प्लाझ्मा. आपल्या बॉडीमध्ये जे घटक आवश्यक ते घेऊन जातं आणि जे नको असेल ते रिटर्न करण्याचं काम करतात. इट कलेक्ट्स नायट्रोजनस वेस्ट प्रोडक्ट्स अँड कार्बन डायऑक्साईड फ्रॉम टिश्यूज. कलेक्शनचं काम करतं मित्रांनो. जे नको असले घटक असेल, आपण युरिनच्या साहाय्याने बाहेर युरिया बाहेर टाकतो मित्रांनो, कार्बन डायऑक्साईड आपण श्वास जेव्हा रिलीज करतो, बाहेर सोडतो, त्यावेळेस हा कार्बन डायऑक्साईड मित्रांनो कलेक्ट करण्याचं काम कोण करते, या प्लाझ्मा करतात. इट ट्रान्सपोर्ट्स हार्मोन्स, अँटीबॉडीज, रेग्युलेट द बॉडी टेम्परेचर्स. हे बॉडी टेम्परेचरचं काम करतं मित्रांनो. टाइप्स ऑफ एलिमेंट्स. द ब्लड सेल्स देर आर प्रोड्यूस in the body are collectively called from elements. The human blood contains 3 types of blood from elements as red blood corpuscles RBCs, white blood corpuscles WBCs and platelets मित्रांनो. आता बघा मित्रांनो, आपल्या ब्लडमध्ये 3 प्रकारच्या सेल्स असतात मित्रांनो, RBC, WBC आणि प्लेटलेट्स मित्रांनो. आता सुरुवातीला बघा आपल्याला बघायचे मित्रांनो, ब्लड कॉर्पस सेल्स. दीज आर फॉलोइंग टाइप्स. रेड ब्लड कॉर्पस सेल्स RBCs, त्याला इरिथ्रोसाइट्स म्हणतात. व्हाईट ब्लड कॉर्पस सेल्स WBCs, ल्युकोसाइट्स आणि ब्लड प्लेटलेट्स त्याला थ्रोम्बोसाइट्स म्हणतात. आता मराठीमध्ये सांगायचं झालं, रेड ब्लड कॉर्पस सेलला तांबड्या पेशी, व्हाईट ब्लड कॉर्पस सेलला पांढऱ्या पेशी, त्यांना आपण सैनिकी पेशी म्हणतो, आणि ब्लड प्लेटलेटला थ्रोम्बोसाइट किंवा रक्त गोठवणाऱ्या पेशी मित्रांनो. बघा आता याच्यामध्ये बघा, सुरुवातीला आपल्याला इरिथ्रोसाइट्स बघायचं आहे. रेड ब्लड कॉर्पसेल्स, दीज आर, हे कसे असतात, दीज आर सर्क्युलर, बायकॉन्केव्ह, नॉन न्यूक्लिएटेड. द साइज इज नियर अबाउट 7 मायक्रॉन इन डायमीटर अँड 2.5 मायक्रॉन इन थिकनेस. आता यांची जवळ नियर अबाउट साईज ही 7 मायक्रॉन डायमीटर असतो आणि 2.5 मायक्रॉन इन थिकनेस मित्रांनो. दीज आर अबाउट 5.1 to 5.8 millions RBCs per cubic mm of blood in the adult male and 4.3 to 5.2 millions per cubic mm in adult females मित्रांनो. The average lifespan is about 120 days. जवळजवळ मित्रांनो आपल्या शरीरामध्ये 120 दिवस किंवा 4 मंथ ह्या जगतात मित्रांनो. The formation of RBCs is called erythropoiesis. The fetus, it occurs in liver and spleen, whereas in adults it occurs in red bone marrow. The old and worn out RBCs are destroyed in liver and spleen, Cooper cells. मित्रांनो ज्यावेळेस ते
प्रोड्यूस होतात मित्रांनो, त्या बोन मॅरो कॅव्हिटीमधून प्रोड्यूस होतात. आणि ज्यावेळेस त्या डिस्ट्रॉय करण्याची वेळ येते मित्रांनो, त्यावेळेस आपल्या लिव्हरमध्ये, स्पिलनमध्ये किंवा ज्या कोपर सेल्स आहेत त्या मित्रांनो त्यांना कलेक्ट करून घेतात. इन्क्रीजेस इन नंबर, ज्यावेळेस यांची संख्या वाढते त्यावेळेस मित्रांनो आपल्याला पॉलिचिथिमिया, आणि डिक्रीजेस इन नंबर इरिथ्रोसाइटोपिनिया होत असतो मित्रांनो. द सायटोप्लाझम्स ऑफ RBCs कंटेन्स रेस्पिरेटरी पिगमेंट कॉल हिमोग्लोबिन्स. आता सेलमध्ये मित्रांनो सायटोप्लाझम्स कंटेन्स ते काय करतात मित्रांनो, रेस्पिरेटरी पिगमेंटचं काम करतं आणि ते मित्रांनो कॉल ॲज हिमोग्लोबिन्स. हिमोग्लोबिन असतो मित्रांनो. मग तिथे न्यूक्लियसच्या ऐवजी या सेलमध्ये स्ट्रोमा मास असतो, त्या स्ट्रोमा मासला हिमोग्लोबिन म्हणतात मित्रांनो. त्या हिमोग्लोबिनचा कलर इथे रेड ब्राऊन कलरचं झालं मित्रांनो, म्हणून आपण आपले जे ब्लड असतं आपण तांबड्या कलरचं असतं. हेल्प इन ट्रान्सपोर्ट्स, आता एक हिमोग्लोबिन काय करतं, हेल्प इन ट्रान्सपोर्ट्स ऑफ ऑक्सिजन्स अँड कार्बन डायऑक्साईड मित्रांनो. आता फंक्शन्स बघा मित्रांनो, टू कॅरी O2 in the form of oxyhemoglobins from lungs to cells. हा काय करतो मित्रांनो, कॅरी करण्याचं काम करतो लंग्सपासून तर आपल्या बॉडीच्या सेलपर्यंत, आपल्या ऑर्गनपर्यंत, टिश्यूपर्यंत मित्रांनो. ऑक्सिजन्स मित्रांनो ज्यावेळेस आपले हिमोग्लोबिन मिक्स होतो त्याच्यापासून आपल्याला ऑक्सिहिमोग्लोबिन हा घटक मिळत असतो. नेक्स्ट, टू कॅरी कार्बन डायऑक्साईड इन द फॉर्म ऑफ पोटॅशियम बायकार्बोनेट फ्रॉम टिश्यू टू द रेस्पिरेटरी ऑर्गन्स. आता टिश्यू सेल काय करतात मित्रांनो, जो ऑक्सिहिमोग्लोबिन्स तो ॲब्सॉर्ब करून घेतात, रिटर्न्स मित्रांनो आपल्याला कार्बन हिमोग्लोबिन्स किंवा बायकार्बोनेट मित्रांनो रिटर्न्स करतात मित्रांनो. हा झाला RBCचा इथे पार्ट्स बघा मित्रांनो. द ॲव्हरेज लाईफ स्पॅन ऑफ RBCs 120 days. It occurs in liver and spleen, whereas in adult it occurs in red bone marrow cavity. The transport of oxygens and carbon dioxide. The normal hemoglobin in adult male is 13 to 18 grams 100 ml of blood and 11.5 to 16.5 grams 100 ml of blood in female animals मित्रांनो. आपलं जी हिमोग्लोबिनची जी लेवल असते मित्रांनो ती मेल बॉडीमध्ये 13 ते 18 ग्रॅम्स पाहिजे, आणि जी फिमेल बॉडी असते मित्रांनो 11 ते मित्रांनो 16 ग्रॅमपर्यंत तिचं हिमोग्लोबिन आपल्या बॉडीने पाहिजे मित्रांनो. द लेस अमाऊंट ऑफ हिमोग्लोबिन्स लीड्स ॲनिमिया. जर मित्रांनो हिमोग्लोबिन कमी असेल तर आपल्याला लीड्स ॲनिमिया होण्याची शक्यता असते. आता फंक्शन्स ऑफ RBC मध्ये बघा, ट्रान्सपोर्ट ऑफ ऑक्सिजन्स फ्रॉम लंग्स टू टिश्यू अँड कार्बन डायऑक्साईड फ्रॉम टिश्यू टू लंग्स with the help of hemoglobin, maintain of blood pH as hemoglobin acts as buffer, maintains of blood the viscosity of blood मित्रांनो. ही जी फिगर आहे बघा मित्रांनो RBCची तुम्ही बघू शकता. इथे बघा मित्रांनो ह्या सेल्स राऊंडेड असतात, बायकॉन्केव्ह असतात, नॉन न्यूक्लिएटेड असतात, त्यांच्या जागेमध्ये सेंटरला स्ट्रोमा मास असतो मित्रांनो. आता नेक्स्ट बघा मित्रांनो, व्हाईट ब्लड कॉर्पसेल्स WBCs किंवा कॉमन नेम ल्युकोसाइट्स. ल्युकोसाइट्स आर कलरलेस. दीज आर कलरलेस न्यूक्लिएटेड. यांच्यामध्ये न्यूक्लियस असतो, अगोदरची जी RBC त्याच्यावर न्यूक्लियस ॲब्सेंट असतो मित्रांनो. लार्ज साईज अमिबॉइड अँड फॅगोसायटिक सेल्स. ह्या मित्रांची साईज लार्ज असते, यांच्यामध्ये न्यूक्लियस असतो, कलरलेस असतात आणि अमिबॉइड अँड फॅगोसायटिक सेल्स असतात. दीज आर फॉर्म इन रेड बोन मॅरो lymphatic tissue. The amoeboid cells movement they can squeeze out of blood capillaries is called diaphysis. The size of near about 8 to 15 micron. These are about 5000 to 9000 RBCs per cubic mm of blood. The average
ऑफ लाईफ स्पॅन इज अबाउट 3 to 4 days. हे जवळजवळ मित्रांनो यांचा जो ॲव्हरेज आहे लाईफ स्पॅन जगण्याचा 3 to 4 days या जगतात मित्रांनो. इन्क्रीजेस, आता पांढऱ्या पेशी वाढल्यानंतर मित्रांनो WBC वाढल्यानंतर इन्क्रीजेस ल्युकोसायटोसिस अँड डिक्रीजेस ल्युकोपेनिया. The leukemia is a pathological increase in number of WBCs and is commonly called blood cancers. आता जे leukemia is pathological increase in number of WBCs and is commonly called as blood cancers. The WBCs are destroyed by phagocytosis in blood, liver and lymph nodes. आता WBCचे फंक्शन मित्रांनो दुसऱ्यांना किल करणे, जे फॉरेन पार्टिकल्स आपल्या ब्लडमध्ये एंट्री करतात मित्रांनो. बऱ्याचशा बघा मित्रांनो आपल्याला ताप वगैरे येतो, असंख्य बॅक्टेरिया वगैरे आपल्या शरीरामध्ये एंट्री करतात, त्यांना किल करण्याचं काम करतात, म्हणून या पांढऱ्या पेशीला सैनिकी पेशी म्हणतात मित्रांनो. क्लासिफाईड ऑन द बेसिस ऑफ ग्रॅन्युल्स अँड न्यूक्लियस 2 टाईप्स. आता याच्या बेसिस ऑफ ग्रॅन्युल्सवरनं न्यूक्लियसमध्ये यांचे 2 टाईप्स होतात मित्रांनो. Uncontrolled increases in number of WBCs is type of blood cancer called leukemia. ज्यावेळेस अनकंट्रोल असतात त्यावेळेस ल्युकेमिया होतो मित्रांनो. द टाईप ऑफ WBCs, आता यांच्या मित्रांनो ग्रॅन्युल्सवरनं 2 टाईप्स तयार केले मित्रांनो. बघा पहिला टाईप्स आहे ग्रॅन्युलोसाइट्स, दुसरा टाईप्स आहे मित्रांनो अग्रॅन्युलोसाइट्स मित्रांनो. आता ग्रॅन्युलोसाइट्समध्ये बघा मित्रांनो सायटोप्लाझम कंटेन्स ग्रॅन्युल्स. इथे सायटोप्लाझमचं रूपांतर इथे ग्रॅन्युल्समध्ये झालेलं आहे. द ग्रॅन्युल्स कन्सिस्ट अबाउट 72% ऑफ टोटल WBC शोज ग्रॅन्युलर सायटोप्लाझम्स अँड लोब न्यूक्लियस. न्यूक्लियस इथे लोब असतात. ऑन द बेसिस ऑफ न्यूक्लियस अँड स्टेनिंग प्रॉपर्टीवरनं 3 टाईप्स. आता यांच्या परत मित्रांनो दीज आर 3 टाईप्स. कशावरनं? न्यूक्लियसवरनं अँड स्टेनिंग प्रॉपर्टीवरनं मित्रांनो. इओसिनोफिल्स, बेसोफिल्स आणि न्यूट्रोफिल्स मित्रांनो. आता स्टेनिंग प्रॉपर्टी बघा मित्रांनो. आता पहिला बघा इओसिनोफिल्स. आता इथे तुम्हाला इओसिनोची फिगर दिसते. नेक्स्ट बेसोफिल्स आणि न्यूट्रोफिल्स मित्रांनो. आता इओसिनोफिल्स मध्ये बघा मित्रांनो स्टेन विथ ॲसिडिक डाईज इओसिन्स. आता इथे इओसिन नाव स्टेन इथे ॲसिडिक डाईज होतो मित्रांनो. न्यूक्लियस इज लोब. इथे न्यूक्लियसला लोब्स आहे बघा मित्रांनो. फिगर्समध्ये बघा ग्रॅन्युल्स आर लार्ज इन साईज बट फ्यू इन नंबर्स. इथे ग्रॅन्युल्स आहेत मित्रांनो पण लार्ज साईज आहे परंतु त्यांची नंबर ऑफ संख्या कमी आहे. दीज आर नियर अबाउट 3 to 5% ऑफ टोटल WBCs. Increase in number of eosinophils is called eosinophilia. The lifespan 3 to 12 days. Functions: the envelope, the particles release during antigen and antibody reactions. आता बघा मित्रांनो इओसिनोफिलचं फंक्शन काय? द envelope the particles release during antigens and antibody reaction मित्रांनो. याच्यामध्ये बायलोब न्यूक्लियस आहे. इओसिनोचं स्टेनिंग इथे काम करतं. इथे ग्रॅन्युल्स आहेत, लार्ज साईज आहे बट फ्यू नंबर्स आहे मित्रांनो. आता बेसोफिल्स बघा मित्रांनो. स्टेनिंग विथ बेसिक डाईज such as methylene blue. These cells have very few granules of large size. The cytoplasmic granules that are stained with basic dyes such as methylene blue, the nucleus is twisted. These are near about 1% of the total WBCs. जवळजवळ मित्रांनो ही 1% ऑफ टोटल WBC मध्ये असते. द लाईफ स्पॅन 3 to 12 days. जवळजवळ मित्रांनो इथे जो लाईफ स्पॅन 3 ते 12 दिवस असतो. फंक्शन्स: दे आर नॉन फॅगोसायटोसिस, दे कंटेन अँटीकोॲग्युलंट, हिपॅरिन अँड हिस्टॅमिन्स विच प्रिव्हेंट क्लॉटिंग ऑफ ब्लड ड्युरिंग सर्क्युलेशन्स. ज्यावेळेस आपलं सर्क्युलेशन होत असतं
ब्लड क्लॉटिंग होणार नाही याची ते काळजी घेतली आहे मित्रांनो. इथे बघा मित्रांनो, द न्यूक्लियस इज ट्विस्टेड. These secrete heparin, histamine, and serotonins. These cells have very few granules of large size. याची साईज लार्ज असते मित्रांनो, बेसोफिल्स. आता नेक्स्ट बघा मित्रांनो, न्यूट्रोफिल्स. आता वरती बघा न्यूट्रोफिल्स. ग्रॅन्युल्स आर व्हेरी फाईन, लार्ज इन नंबर ऑफ इव्हेंटली distributed. Cytoplasm granules are stained with neutral dyes. Neutrophils are about 70% total WBCs. These cells are special nucleus is several lobed 2 or 7. These are responsible for destroying pathogens by the process of phagocytosis. Near about 75 to 70% of the total WBC. हिचा पण लाईफ मित्रांनो 3 to 12 days मित्रांनो. आता फंक्शन्स. Phagocytosis in functions, they engulf and digest foreign particles. Example bacteria. आता हे काय मित्रांनो, न्यूट्रोफिल्स जे फॉरेन पार्टिकल्स आहे ते बॅक्टेरिया त्यांना किल करण्याचं काम करतात मित्रांनो. इथे 3 टाईप शिकलो मित्रांनो आपण, इओसिनोफिल्स, बेसोफिल्स आणि न्यूट्रोफिल्स मित्रांनो. बघा, इओसिनोफिल्स, बेसोफिल्स आणि न्यूट्रोफिल्स मित्रांनो. आता तिघ टाईप नंतर बघा मित्रांनो, आता आपल्याला WBCचा दुसरा पार्ट बघायचा आहे, ग्रॅन्युलोसाइट्स, अग्रॅन्युलोसाइट्स. अगोदर आपण जो ग्रॅन्युलोसाइट शिकलो आहोत, इओसिनोफिल, बेसोफिल्स, न्यूट्रोफिल्स. आता अग्रॅन्युलोसाइट्स मध्ये बघा, सायटोप्लाझम्स, सायटोप्लाझम्स इज विदाउट ग्रॅन्युल्स. इथे सायटोप्लाझम आहे मित्रांनो पण विदाउट ग्रॅन्युल्स आहे. द ॲब्सेन्स ऑफ ग्रॅन्युल्स इन सायटोप्लाझम्स nucleus is not low. The granulocytes are about 28% total WBC. हा जवळजवळ मित्रांनो 35 ते 30% किंवा 28% टोटल WBC असतो. द लाईफ स्पॅन 24 hours इन लिम्फ अँड 200 days इन ब्लड सिरम्स. हा जवळजवळ मित्रांनो 24 तास आपल्या लिम्फमध्ये राहू शकतो आणि 200 days इन ब्लड सिरममध्ये मित्रांनो. These are 2 types आहेत या ग्रॅन्युलोसाइटचे बघा, लिम्फोसायटोसिस अँड मोनोसायटोसिस. आता लिम्फोसायटोसिस बघा, द लिम्फोसायटोसिस आर द स्मॉलेस्ट ऑफ ऑल WBCs अँड हॅव अ लार्ज स्पेरिकल न्यूक्लियस. ही सगळ्यात स्मॉलेस्ट असते पण तिच्यामध्ये न्यूक्लियस असतो मित्रांनो हा लार्ज असतो आणि स्पेरिकल न्यूक्लियस असतो, बोल्ड असतो मित्रांनो. They contributes about 23 to 39% of the total WBCs. The 2 types of lymphocytes as B lymphocytes and T lymphocytes. The B lymphocytes mature in bone marrow and responsible for antibody productions. And T lymphocytes the mature in thymus and responsible for cell medial immunity. Functions, they produce antitoxins and antibodies to fight foreign organisms. आता हे काय काय तर मित्रांनो, लिम्फोसाइट्स प्रोड्यूस करते अँटीटॉक्सिन्स आणि अँटीबॉडीज. आणि कशासाठी मित्रांनो, जे फॉरेन पार्टिकल्समध्ये आपल्या बॉडी एंट्री करतात त्यांना फाईट करण्यासाठी, त्यांना किल करण्यासाठी, त्यांना मारण्यासाठी मित्रांनो. आता मोनोसाइट बघा मित्रांनो, आता मोनोसाइटमध्ये बघा, दे आर लार्जेस्ट WBC. ही सगळ्यात लार्जेस्ट आहे. द मोनोसाइट्स आर लार्ज ऑफ ऑल WBCs. द न्यूक्लियस इज लार्ज अँड बीन ऑर किडनी शेप. आता हिचा न्यूक्लियस जो असतो मित्रांनो लार्ज असतो, बीन असतो आणि किडनी शेप असतो मित्रांनो. दीज आर नियर अबाउट 5% टोटल WBCs. ही जवळजवळ मित्रांनो
5% आपल्या टोटल WBC असते. द लाईफ स्पॅन 3 days इन ब्लड सिरम्स. आता फंक्शन्स, दीज आर फॅगोसायटोसिस इन फंक्शन्स इंगल्फ फॉरेन पार्टिकल्स, एक्झाम्पल बॅक्टेरिया. ते बघा म्हणते बॅक्टेरिया इथे फॉरेन पार्टिकल्स आहे मित्रांनो. आता हे झालं मित्रांनो WBCचं. आता WBC मध्ये आपण काय काय बघितलं बघा मित्रांनो. WBCचे 2 टाईप्स, ग्रॅन्युलोसाइट्स आणि अग्रॅन्युलोसाइट्स. त्या ग्रॅन्युलोसाइट्समध्ये बघा मित्रांनो, ग्रॅन्युलोसाइटमध्ये इओसिनोफिल्स, बेसोफिल्स आणि न्यूट्रोफिल्स आपण बघितलं. इथे स्टेनिंग प्रॉपर्टीवरनं त्यांचे टाईप पडतात आणि न्यूक्लियसच्या लोवरनं मित्रांनो. नेक्स्ट मित्रांनो, अग्रॅन्युलोसाइट्समध्ये आपण लिम्फोसायटोसिस आणि मोनोसायटोसिस नंतर बघितलं मित्रांनो. आता ब्लड प्लेटलेट्स बघा मित्रांनो, त्याला थ्रोम्बोसाइट्स म्हणतात. दे शो इरेग्युलर आउटलाईन अँड सायटोप्लाझम शोज क्लस्टर्स ऑफ ग्रॅन्युल्स. आता याची जी काही आउटलाईन आहे मित्रांनो इरेग्युलर आहे. सायटोप्लाझम शो क्लस्टर अँड ग्रॅन्युल्स. दीज आर स्मॉलर अँड नॉन न्यूक्लिएटेड. ही पण स्मॉल असते आणि नॉन न्यूक्लिएटेड असते. दीज आर अबाउट 2.5 lakhs पर क्युबिक ऑफ ब्लड. 1 cubic ब्लडमध्ये मित्रांनो जवळजवळ 2 ते 2.5 lakhs असतात मित्रांनो. नियर अबाउट 2.5 to 5 मायक्रॉन इन डायमीटर. त्यांचं डायमीटर नियर अबाउट 2.5 ते 5 मीटर असतं मित्रांनो. इंक्रीजेस इन प्लेटलेट्स काउंट इज कॉल्ड thrombocytosis. Decreases in platelets count is called thrombocytopenia. The lifespan is 12 days in blood serums. या ब्लड प्रेशर मित्रांनो आपल्या ब्लड सिरममध्ये जवळजवळ 12 दिवस जगू शकतात मित्रांनो. या वाढल्यानंतर किंवा कमी झाल्यानंतर मित्रांनो इंक्रीजेस इन प्लेटलेट काउंट इज कॉल्ड थ्रोम्बोसायटोसिस. डिक्रीजेस इन प्लेटलेट काउंट इज कॉल्ड थ्रोम्बोसायटोपेनिया. आता इथे बघा मित्रांनो इरेग्युलर आउटलाईन असते, डॅनोसायटोप्लाझम असतात थ्रोम्बोसायटोसिसमध्ये मित्रांनो. याचं फंक्शन काय बघा मित्रांनो. दे रिलीज थ्रोम्बोप्लास्टिन्स विथ द हेल्प इन क्लॉटिंग ऑफ ब्लड. ह्या काय रिलीज करतात, थ्रोम्बोप्लास्टिन रिलीज करतात. कशासाठी, ब्लड क्लॉटिंग होऊ नयेसाठी म्हणजे क्लॉटिंग ऑफ ब्लडसाठी मित्रांनो. इथे हा घटक झालेला मित्रांनो बघा. आता आपण ब्लडमध्ये काय काय शिकलो बघा मित्रांनो. RBC, WBC आणि प्लेटलेट्स मित्रांनो. आता या टोटल ब्लडचं फंक्शन बघा मित्रांनो काय. प्लाझ्मा आपण शिकलो मित्रांनो. आता फंक्शन ऑफ ब्लडमध्ये बघा मित्रांनो, सप्लाय टू फूड. हे ब्लड काय करतं, आपल्या बॉडीमध्ये आपण घेतलेले फूड्स हे बॉडीच्या प्रत्येक सेलपर्यंत, प्रत्येक बॉडीच्या पार्टपर्यंत सप्लाय करण्याचं काम करतं मित्रांनो. रिमूव्हल ऑफ वेस्ट प्रोडक्ट्स, जे वेस्ट मोठे असेल ते रिमूव्ह करण्याचं काम करतं. ट्रान्सपोर्ट ऑफ गॅसेस. आता तुम्ही बघा मित्रांनो आपण रेस्पिरेशन बघितलं, आपण घेतलं ऑप्शन्स बॉडीच्या प्रत्येक पार्टपर्यंत, प्रत्येक सेलपर्यंत ट्रान्सपोर्ट करणे, ट्रान्सपोर्ट ऑफ गॅसेस. आणि सेलकडनं जे मित्रांनो जे वेस्टेज गॅसेस सेल कार्बन असेल ते रिटर्न्स घेऊन येणे. ट्रान्सपोर्ट ऑफ हार्मोन्स, हार्मोन्स सुद्धा ट्रान्सपोर्टचं इथे काम केलं आहे मित्रांनो. नेक्स्ट प्रोटेक्शन्स. ह्या कनेक्टिव्हिटीच्या फ्लुइडमुळे मित्रांनो ह्या ब्लडमुळे आपल्या बॉडीचं प्रोटेक्शन होत असतं मित्रांनो. इक्वलायझेशन ऑफ टेम्परेचर. इथे टेम्परेचर मेंटेन केलं तर मित्रांनो इक्वलायझेशन केलं तर. इम्युनिटी, रिमूव्हल ऑफ डेड सेल्स आणि फॉर्मेशन ऑफ क्लॉट. हे मित्रांनो फंक्शन ऑफ ब्लड्स. याच्यावरती शक्यतो प्रश्न येत नाही, पण आपल्या माहितीसाठी मित्रांनो आपल्याला कोणी जर विचारलं तुम्हाला रक्ताची कार्य काय तर आपल्याला सांगता यायला पाहिजे मित्रांनो. कोणती तरी 4-5 कार्य सांगता यायला पाहिजे. सप्लाय टू फूड, रिमूव्हल ऑफ वेस्ट प्रोडक्ट्स, ट्रान्सपोर्ट ऑफ गॅसेस, ट्रान्सपोर्ट ऑफ हार्मोन्स, प्रोटेक्शन्स, इक्वलायझेशन ऑफ टेम्परेचर्स, इम्युनिटी, रिमूव्हल ऑफ डेड सेल्स आणि फॉर्मेशन ऑफ क्लॉट्स. इथपर्यंत मित्रांनो आपण आलो. इथे आपल्याला थांबायचं आहे मित्रांनो. आता बाकीचं आपण नेक्स्ट लेक्चरला बघू.